नमस्कार. सुग्रण शुभांगीमध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर वडापाव, भजीपाव हे सर्वांनाच कधीही द्या आवडतोच. तर मी आज अशाच प्रकारे एक वेगळी रेसिपी बनवणार आहे, जिचं नाव आहे ब्रेड पकोडा. ब्रेड पकोडा ही तुम्ही सर्वांनी खाल्लाच असेल, पण मी आज थोडा वेगळ्या पद्धतीने करणार आहे. चला तर ब्रेड पकोडा कसा बनवायचा ते पाहूयात आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूयात. तर ब्रेड पकोडा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे बटाटे. हे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, हे उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर हिरव्या मिरच्या 8 ते 9, एक लसणाची पूर्ण कांडी घेतलेली आहे. त्यानंतर आलं जवळजवळ 2 इंच, कढीपत्ता, कोथिंबीर, फोडणीसाठी जिरे, हळद, हिंग, मीठ, तळण्याकरता तेल, ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत, बेसन पीठ आणि पाणी. त्यानंतर हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर सुरुवातीला आपण जी भाजी लागणार आहे ब्रेड पकोड्यासाठी ती भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. यामध्ये जिऱ्याची फोडणी, त्यानंतर कढीपत्ता आणि हे जे हिरवी मिरची, आलं, लसूण पेस्ट जी घेतली होती ती घालून घेऊयात. आता ह्यामध्ये हळद, त्यानंतर हिंग, आणि हे उकडलेले जे बटाटे आहेत ते मी बारीक करून घेतलेले आहेत, तेही ह्यामध्ये सगळे घालायचे आहेत. आणि आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूयात. आणि आता शेवटी ह्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची आहे. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण आपल्याला जे पकोड्यासाठी लागणारं बेसनाचं बॅटर आहे ते आपण बनवणार आहोत. त्यासाठी ह्या ठिकाणी मी जवळजवळ 2 मोठ्या वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मीठ घालूयात चवीनुसार. मी साधारणतः छोटे चमचे आहेत ते 2 ते 2.5 घातलेले आहेत. त्यानंतर अगदी थोडीशी चिमूटभर हळद घातलेली आहे आणि सोडा घातलेला आहे. छोटा चमचा आहे तो पाव चमचा मी सोडा घातलेला आहे. आणि आता आपण हे पाणी घालून ह्याला मळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे हे पीठ जे आहे हे आपलं तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. तर हे खूप घट्टही नको आणि खूप पातळही नको. तर ह्या ठिकाणी आपली भाजी देखील तयार झालेली आहे आणि बेसन पिठाचं बॅटर सुद्धा तयार झालेलं आहे. तर आपण आता ब्रेड पकोडा बनवायला घेऊयात. त्यासाठी मी भाजीचे असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. तर सुरुवातीला हा जो ब्रेड आहे, ब्रेडच्या ज्या कडा आहेत त्या मी कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ह्याला थोडंसं पाणी घालून ओलं करून घ्यायचंय. आणि हे छान भिजला ब्रेड की त्यामध्ये ही जी आपली भाजी आहे ही ठेवायची आहे आणि छान पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे सगळे जे
बॉल्स आहेत ते बनवून घ्यायचेत. तर अशा प्रकारे हे जे ब्रेडचे बॉल्स आहेत ते तयार आहेत. तर आता आपण हे जे बॉल्स आहेत ते तळून घेऊयात. तर हे जे आपण बॉल्स केले होते हे आता ह्या पिठामध्ये घालून घेऊयात आणि त्याला छान सगळीकडून पीठ लागेल अशा प्रकारे घेऊन हे तळून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी तेल तापत ठेवलेलं आहे. तर आता आपण पकोडे जे आहेत ते तळून घेऊयात. तर अशा प्रकारे आपला मस्त ब्रेड पकोडा तयार झालेला आहे. आपण हे काढून घेऊयात. तर अशा प्रकारे छान आपले ब्रेड पकोडा जो आहे तयार आहे. तर अशा प्रकारे आपला ब्रेड पकोडा तयार आहे. हा ब्रेड पकोडा आपण चिंचेच्या चटणी सोबत किंवा हिरव्या चटणी सोबत देखील खाऊ शकतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा आणि त्याचबरोबर अशाच प्रकारे नवीन नवीन प्रकारच्या रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.